काल भारती विद्याभवन मध्ये परमेश्वराच्या 3 शक्तींबद्दल मी सांगितलं होतं आपल्याला. पुष्कळ लोक असं म्हणाले की आमच्या डोक्यावरून गेलं. तेव्हा हृदयातून जाणारं काहीतरी सांगायला पाहिजे. डोक्यातनं काही आतमध्ये खरंच घुसत नाही. जे लोक फार मोठे मोठे शास्त्रज्ञ, शिकलेले, सुशिक्षित, आणखीन आचार्य वगैरे वगैरे आहेत, त्यांच्यामध्ये सहज योग घुसत नाही. असे मी पुष्कळ विद्वान पाहिले. आणि एक साधारण मनुष्य, अशिक्षित, ज्याला धड कपडा नाही, खायला नाही, अशा माणसामध्ये सहज योग घुसतो. शिक्षणाने परमेश्वर जाणता येत नाही असं म्हटल्याबरोबर सगळे शिक्षणाचे अधिकारी मला मारायला उठले. शिक्षणाने संसारातल्या सर्व लौकिक गोष्टी जाणता येतील, पण परमेश्वराच्या कार्याला जाणण्यासाठी दुसरे मार्ग पाहिजे, दुसरे गुण पाहिजे. पैकी मुख्य गुण म्हणजे भोळेपण, ज्याला इंग्लिश भाषेमध्ये इनोसेन्स म्हणतात. लहान मुलांमध्ये असतं बघा भोळेपण. काही काही मोठी माणसं पण फार भोळी असतात. हो, ठगवली जातात. अशा लोकांना लोक त्रासही जास्त देतात, छळतातही फार. म्हणूनच सगळ्या संत लोकांना फार छळलंय या जगाने, आणि आजही छळतायत. त्यातच रडू येतं कधी कधी. आपण जी मंडळी पार झालात ही सुद्धा संत मंडळी आहे. संतच नव्हे पण देवता स्वरूप. आज देवताच्या ठिकाणी तुम्ही आला. हीच देवता. हेच ते देव ज्यांचं वर्णन आपण पुराणात वगैरे वाचलं असेल. हे देव जागवले गेलेत आपल्यामध्ये. हे देव पण आलेले आपल्यामध्ये. तेव्हा अशा देवपणामध्ये भूत हे पिंगा घालणारच आणि तुम्हाला त्रास देणार. देऊ देत. कुठवर त्रास देणार? जिथपर्यंत त्यांची मर्यादा आहे. त्यांची मर्यादा फक्त 3 आयामात, 3 डायमेन्शन मध्ये चालते. म्हणजे जे काही लौकिक आहे तिकडे. फार तर तुमच्या शरीराला अपघात करतील, करू दे. शरीर हे नश्वरच आहे. तुमच्या मनाला दुखापत होईल, होऊ दे. पण तुम्हाला एक बाले किल्ला दिलेला आहे, मी दाखवलेला आहे, जो तुमच्याच आतमध्ये आहे. तो म्हणजे निर्विचार स्थिती. हार्टलेस अवेअरनेस. तुम्ही जर त्या किल्ल्यात बसलात तर कुणाची हिंमत नाही तिथे पाय ठेवण्याची, हे लक्षात ठेवा. पण त्या किल्ल्यात बसण्याची सवय लावली पाहिजे. श्रीकृष्णाला रणछोडदास म्हणतात. रणछोडदास म्हणजे दुसरं तिसरं काही नसून या सगळ्या दुष्टांचा मारा चुकवून आपल्या बाले किल्ल्यात शिरला तो, म्हणून त्याला रणछोडदास म्हणाले. आणि हे सगळे बसले बाहेर बोंबलत. पुष्कळ काळी विद्या सुरू झालेली आहे हे आपल्याला माहिती आहे. घाणेरडे लोक घाणेरडे प्रकार करत आहेत हे आपल्याला माहिती आहे. ते तुम्हाला त्रास देतात हेही मलाही माहिती आहे. छळतात. करून करून करणार काय?
आम्ही बाले किल्ल्यात आल्यावर बघून घेऊ म्हणा, पण तुम्ही आपला बाले किल्ला विसरला नाही. हे संरक्षणाचं स्थान कधीही मानवाला लाभलेलं नव्हतं. ते आज महामुश्किलीने तुम्हाला मिळालेलं आहे. त्याचं द्वार उघडलेलं आहे. त्याच्यात बसा. बघते बरं कोण तुम्हाला छळतंय आणि कुठून तुम्हाला हे आजार होणार आणि रोग होणार. त्या बाले किल्ल्यात तुम्ही बसलं पाहिजे. घरची सगळी मंडळी जरी विरोधात असली तरी त्यांच्या डोक्यावर टिचून बसलं पाहिजे. काय करता तुम्ही आमचं बघूया. सारा समाज तुमच्या विरोधात उभा असला तरी त्या बाले किल्ल्यात उभं झालंच पाहिजे. आणि शेवटी संबंध जर विश्व जरी तुमच्या मागे लागलं तरी तुम्ही त्या बाले किल्ल्यात बसल्यावरती कोण येणार आहे. आणि ज्या दिवशी तो आतमध्ये आला त्या दिवशी तोही पार झाला. हे अशी कमाल आहे. हा चमत्कार हातात आहे आपल्या. ओढा सगळ्यांना आपल्या बाले किल्ल्यात म्हणा, मग बघूया मग कोणाशी हात करणार. कारण तिथे सगळे एक आहेत हे कळलं महामूर्खांना. मग हे जेवढे महामूर्ख फिरत आहेत ते स्वतःचे नरक बनवत आहेत. आणि ह्या वेळेला जर दडपले गेले त्या नरकात तर उठू नाही देणार त्यांना. तेव्हा सावध व्हा. असं घाबरण्यासारखं काहीच नाहीये. जर तुमची पूर्ण तयारी असेल तर या बाले किल्ल्याचा एक मोठा किल्ला तयार करूया. पण कलियुगात कुणाची हिंमत नाही की समोर येऊन माझा मुकाबला करतील. पाठी मागून लहान लहान पोरांना घरून मारणारे हत्यारे लोक आहेत. तेव्हा तिकडे लक्ष देऊ नका. काहीही तुमचं वाकडं होणार नाही आणि कधीही होणार नाही. पण आपलं छत्र मात्र डोक्यावरती ठेवा. त्यांच्या कह्यात येऊ नका. त्या दादरला तुमच्या अशी 2-4 मंडळी बसलेली आहे आणि त्यांनी हे काळे विद्ये इथे सुरू केलेले आहेत. कितीतरी लोकांच्या घरांची दुर्दाण करून ठेवलेली आहे. मला माहिती आहे. मी मागे सुद्धा सांगत होते आपल्याला माहिती. त्यातले 2 गेले, सोडून गेले दादर. अजून आहे. त्यांना कोणाचं कल्याण करायचं नाही. स्वतःचं पोट भरायचं, पैसे कमवायचे. कमवा म्हणा, सगळेच कमवत आहेत पैसे. पण नाव देवाचं घेतलेलं आहे त्यांनी. देवाच्या नावावरती पैसे कमवतात आहेत त्याला हरकत नाही. पण देवाच्या नावावरती तुम्ही जर भूत विकू लागलात तर मात्र तुम्हाला क्षमा करणं कठीण आहे. परमेश्वर कधीही अशा लोकांना क्षमा करणार नाही. पूर्वी जी भूत होती ती भूतच होती, डायरेक्टली भूत होती. पण आता देवाच्या नावावरती भूत विकणारी ही मंडळी. गंडे दोरे हातात बांधायचे आणि तुमच्या घरात भूत पाठवायची. सर्रास हे धंदे चाललेले आहेत. आमच्या लंडनला तर इतकं आहे की मला आश्चर्य वाटलं. हे लंडन आहे की भूत नगरी आहे. तिथे पाय ठेवल्याबरोबर म्हटलं नुसता भूतांचा सगळी भूताचं की उभी करून ठेवलेली आहे. ज्या ख्रिस्तानी सांगितलेलं होतं की कोणत्याही भूताच्या मार्गावर जाऊ नका, भूतांची कार्य करू नका, ते सगळे ख्रिश्चन लोक स्मशानात जाऊन तिथून रक्षा आणून राख आणून आणि धंदे करतात. प्लॅनचेट काय करतायत? म्हणजे ज्या गोष्टीला मना केलं तेच करतात. हे ख्रिस्तानी सांगितलं तसं एक नानक साहेबांनी सांगितलं. स्पष्टपणे इतकं कोणी बोललं नव्हतं या भूताटकीबद्दल. आणि ते हे सगळे ख्रिश्चन लोक जे आपल्याकडे ब्रिटिश म्हणून फिरत होते पूर्वी मोठे, आता त्यांच्या मानगुटीवर बसले सगळे. ते
गल्लोगल्ली भूतांचे कारखाने उघडून ठेवलेले. त्यांच्या असलेला काय म्हणावं मला समजत नाही. आणि मी भूताटकीच्या विरुद्ध बोलते तर लोकांना ते पटत नाही. फरक एवढाच आहे की आपण लोक त्याला देवाचं नाव देतो, ते त्याला भूताचंच नाव देतात. त्याला ते सॅटॅन क्राफ्ट म्हणतात, विच क्राफ्ट म्हणतात. आपल्यासारखा खोटेपणा नाही ते. पण इथून एक्सपोर्ट केलाय तुम्ही, पुष्कळ एक्सपोर्ट झाले. इथून गेले तिकडे मोठे मोठे भूतांचे राजे तिकडे घेऊन, आणि काय पैसे कमवले. एकेका माणसाजवळ 35-35 रोल्स रॉयस आहेत. एका रोल्स रॉयसला 8 लाख रुपये किंमत पडते. सॉरी, 10 लाख रुपये किंमत पडते. हे तिथे इंग्लंडला सुरू झालेलं आहे. आता हिंदुस्थानात काही कमी नाही आहे तुमची. तुम्हाला धर्म हवा की अधर्म हवा आहे ते तुमचं पहिल्यांदा आधी ठरवलं पाहिजे. जर धर्म हवा असला तर खऱ्या गोष्टीवर उभे राहा. ज्यांना खोट्या गोष्टी हव्या असतात त्या माझ्याजवळ नाही. माझ्याजवळ चमत्कार नाही की तुम्ही म्हणाला मला एक अंगठी द्या. माझ्याजवळ मेडिटेशन आहे. माझ्याजवळ तुमच्या मधली शक्ती घेण्याची, तुमच्या मधली जी आतमध्ये परमेश्वराने एवढी संपत्ती दिलेली आहे ती उघडण्याची कला शिकवायची आहे मला. मी म्हणते एवढ्या अंगठ्या वाटतायत हे लोक, तर आपल्या हिंदुस्थानचा संबंध प्रॉब्लेम सॉल्व्ह करा म्हणा ना. प्राईम मिनिस्टर करा तुम्ही. सगळ्यांना अंगठ्या वाटतील. श्रीमंत लोकांना कशाला अंगठ्या वाटता. इकडे वाटाणा आहेत पुष्कळ आमच्या इकडे गरीब लोक. गरिबांकडे लक्ष नाही या लोकांचं. श्रीमंतांच्या खिशाकडे आहेत आणि हे श्रीमंत सुद्धा मूर्खासारखे तिथेच जाणार. असा हा प्रकार चाललेला आहे. आज ही दैन्य दशा ह्या देशाला आली त्याला कारण ही भूत आहेत हे तुम्हाला माहित नाही. तेव्हा अशा लोकांना थोड्याशा फायद्यासाठी मुळीच मदत करू नये आणि ह्यांच्या दारात उभं राहू नये. कोणी भूताटकीच्या गोष्टी केल्या त्या दारात उभं राहू नये. किती म्हटलं तरी धर्मातच सगळंच. धर्मातच संबंध आहे. लक्ष्मीपासून इथून तिथपर्यंत जेवढं काही संसारातलं आहे ते सुद्धा धर्मातच आहे आणि त्याच्या पलीकडचं सुद्धा धर्मातच. सगळं धर्मानेच बनवलेलं आहे. धर्माच्या पलीकडे काहीही नाही आणि त्याच्या पलीकडे जे आहे ते तुम्हाला सांगण्यासारखं सुद्धा नाही. 7 नरकाच्या पिढ्या आहेत. ते भोगायचं असलं आणि या मनुष्य योनीत ना त्या किड्यांच्या योनीत जायचं असला तर ह्या मार्गावर तुम्ही चला. तोंड उघडून ह्या गोष्टीबद्दल बोलायला पाहिजे. हे सगळे जादूचे खेळ बंद करा. त्याबद्दल भिडायची काही गरज नाही. आतली जादू झाली पाहिजे. आतमध्ये प्रकाश आला पाहिजे आणि त्याच्या ज्या आनंदात सगळीकडे भरलेली फुलं आहेत त्याचा सुगंध पसरला पाहिजे. म्हणजे हे चिखल जे आहे ते बदलून त्या ठिकाणी कमळाचं एक सरोवर निर्माण. ही वेळ आलेली आहे. संबंध सृष्टी त्या वेळेला तयार आहे. पंचमहाभूत तुमच्या मदतीला उभी आहेत. तिकडे सगळे मोठे मोठे अवतार पुरुष त्या कार्यासाठी आशीर्वाद देत आहेत आणि सगळ्यांची ही पूर्ण तयारी आहे की तुम्हाला काहीही लागलं तरी आम्ही तयार आहोत. पण फक्त हे मानवाच्या हातात आहे की आता हा निश्चय झाला पाहिजे की आम्ही धर्मात आहोत की अधर्मात. आम्ही धर्माला उभे राहणार आहोत की अधर्माला उभे राहणार आहोत. धर्म तुम्ही पैशाने विकत घेऊ शकत. परमेश्वराला तुम्ही बाजारात काढलेला आहे.
हे झिंडवडे तुम्ही सगळे धर्माचे केलेले आहेत. साध्या भोळ्या लोकांना फसवून धर्माची ही विटंबना केलेली आहे, त्याची पाप सुद्धा भोगलीच पाहिजे. पण सगळ्यात मोठं पाप म्हणजे संतांना त्रास देणे. जे परमेश्वराच्या शोधात आहेत त्या लोकांना मार्गापासून च्युत करणं, त्याच्यापेक्षा मोठं पाप संसारात काही नाही. आणि त्याची शिक्षा इतकी भयंकर आहे की सांगण्यासाठी. तेव्हा अशा कार्यात कोणीही पडू नये. धर्म जितका सुंदर आहे, जितका मार्गदर्शक आहे, धर्म जितका प्रेम देणार आहे, जितका मायाळू आहे, जितका सगळ्यांना आपापसात घेणार आहे, तितकाच धर्म जाज्वल्य आहे. तो जाळून टाकेल, फोडून टाकेल, संहार करून टाकेल सर्वांचा. त्या धर्माची शक्ती आहे जशी अग्नीची असते, हे लक्षात ठेव. ह्या वेळेला बोकाळलेलं दिसतं आणखी जास्त त्या दादरला मला. कसले कसले रोग, कसले कसले त्रास आज आम्ही आपल्या आई बहिणी मुलं सगळ्यांना देतो. आम्हीच देतो, दुसरं कुणी देत नाहीये. कुत्री मांजरी देत नाहीत आपल्याला त्रास, आम्ही माणसंच माणसाला देऊन राहिलो. माणूसच माणसाचा गळा कापतोय, कुणी दुसरी येऊन कापत नाही तुमचे गळे. कारण माणसातच राक्षस घुसलेत आणि माणसातच भक्त आहे. भक्तांचे गळे कापणं हेच राक्षसांचं कार्य आहे. जर ते केलं नाही तर ते राक्षस कशाला. पण त्याही पेक्षा बिकट अवस्था अशी आहे की प्रत्येक संतांमध्ये राक्षस घुसलेला आहे. आता मी तरी काय करू. ज्याला आपला मुलगा करते त्याच्यात राक्षस घुसला, आता करू तरी काय मी. त्याला धड मारताही येत नाही आणि जवळही घेत नाही. काय या आईची दुर्दशा. आपल्या मुलांना भेटायला आले तर एक एक राक्षस डोक्यात बसून घेऊन बसलेले आहे. आता मी काय करू. अरे ते राक्षस फेका डोक्यावरचे, कशाला उचलून धरले डोक्यावर. काय दिलंय तुम्हाला राक्षसांनी. हे आज खायला नाही, आज प्यायला नाही. ती धरा हरली तुमच्या पुढे, तो सूर्य हरला तिकडे तुमच्या पुढे. त्या समुद्राने सुद्धा आपला अंग टाकलेला आहे की संपलो बा या मानवाच्या मूर्खपणाला. संत माणसांना त्रास देणाऱ्या माणसांनी लक्षात ठेवावं की 2-4 पैशासाठी जर आम्ही एका संताला जर त्रास दिला तर ह्याचा जाब आज नाही जन्मजन्मांतरापर्यंत मला द्यावा लागणार आहे. मला हे माहित आहे की आज ह्या समाजात असे 2-4 मंडळी येऊन बसलेली आहे पैसे खाऊन. त्रास देण्यासाठी ते येऊन बसलेली आहे. लक्षात ठेवावं. त्या राक्षसांची मीच आई आहे आणि तुमची मीच आई आहे. पण तुमच्या बचावासाठी त्यांना पुष्कदा मारलेला आणि आणखी मारणार आहे. काळजी करू नका. स्वतःचा जीव आहे पण मारणार आहे त्यांना. बघू दे, थोडेसे माणसं होतील त्यांच्यातले, मग बघू दे. पण तुम्ही त्यांच्या खेळण्यात आणि खेळाव्यात येऊ नका. खोट्या गोष्टींनी आपली पोटं भरत नाही. साऱ्या देशाचा नाश तर झालाच आहे, पण पुढल्या येणाऱ्या पिढीचा नाश करू नका. मोठमोठाले जीव आता जन्माला येत आहे, त्यांच्यासाठीचे नरकपुरी करू नका. त्यांच्या स्वागतार्थ काहीतरी विशेष रचना करा, काहीतरी सौंदर्यपूर्ण करा त्यांच्यासाठी. काय केलंय तुम्ही आपल्या मुलांच्यासाठी इथे. आम्ही उभे आहोत. काय पाहिजे ते मागा, ते देऊ. पण सुबुद्धी कुठून देणार आम्ही. आम्ही सुबुद्धी कुठून आणू उसनी तुमच्यासाठी. सुबुद्धी तुमची तुम्हालाच पाहिजे. तेवढी मात्र तुम्ही आणा. बाकी मेहनत आम्ही करायला तयार आहोत. तुमच्यात आहे ते बीज, तुमच्यातच आहे.
अगदी खरी गोष्ट आहे, तुमच्यातच ते बीज आहे. वाळ्याचा वाल्मिकी झाला, तो ज्यामुळे झाला ते तुमच्यात आहे. त्याला काही वाल्मिकी व्हायचं नव्हतं, तेवढी सुबुद्धी नव्हती. पण जेव्हा डोक्यात आलं की 2-4 पैशासाठी मी माझी आत्मा मारतो आहे, त्याच दिवशी त्यांनी हे ठरवलं. त्याच दिवशी त्यांनी हा निश्चय केला की झाल्या, पुष्कळ केलं. हे कोणासाठी करतोय मी? माझ्यासाठी मी काय केलेलं आहे? हा विचार एकदा घ्या. मी माझ्यासाठी काय केलेलं आहे? तुमच्यासाठी मी तळमळते, माझा जीव तळमळतोय तुमच्यासाठी. क्षणोक्षणी तुमच्यामध्ये दिवा लावायचा आहे, दिवा लावायचा आहे तुमच्या. असा दिवा जो साऱ्या संसारात, या भारतातच तो दिवा लागणार आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल. आज घाबरू नका, 2-4 दिवसाची ही ढकल आहे. हे काढून घ्या दिवस. उद्या लहरीच्या माथ्यावर तुम्हीच लोक जाऊन बसणार आहात, हे लक्षात ठेवा. त्याला एकच कारण आहे. सगळं खराब असलं आमच्या भारतात, मानतो आम्ही, तरी एक कारण आहे. आईचा अपमान अजून आम्ही करायला शिकलेलो नाही. आईच्या इज्जतीची आम्हाला इज्जत आहे. जोपर्यंत हे तुमच्यात राहील तोपर्यंत ह्या देशाचं स्थान कधीही बदलणार नाही. ही भोगभूमी आहे, ही योगभूमी आहे. ते तुम्ही ठरवायला नको, ते परमेश्वरानेच ठरवलेले आधी. आणि त्या देशात तुम्ही जन्मलेले लोक स्वतःला काय कमी समजता का? खायला नाही म्हणून? अरे तुम्हीच लोक असे राहू शकता, त्या लंडनचे लोक थोडी राहू शकतात असे. त्यांना तर एवढीशी जराशी कॉलर कमी जास्त झाली की रडायला बसतात. हे तुम्ही लोक जे खरोखर संन्याशी लोक आहेत, की कुठे झोपतात, कुठे खातात, कुठे राहतात, मजेत आहात. आईचा आशीर्वाद आहे तुमच्या. आपल्या आईची बेइज्जती करायची असली तर करा, आणि मग भोगा त्याची फळं. आईशी रुसता येतो, रागवता येतो, बरोबर आहे. पण मानवात जर कोणतं सगळ्यात उच्च नातं असेल तर ते आईचं आहे, आणि तिच्यातच तुम्हाला देवाचं दर्शन होतं. आणि ह्या देशातली आई आहे तेवढं सहन करून देते. तिकडे काही नाही. मुलांना 10 वर्षाच्या झाले की काढून टाकतात घरात, निघा. आणि मुलांनी घरात जर कामं नाही केली तर त्यांच्याकडनं पैसे घेते जेवणाची. ती आई तिकडे राहते. मुलगा मेला तरी चालेल, त्याच्यावरती 2 पैसे खर्च करायला नको, कारण तिला लिपस्टिकला पैसे पाहिजे 90 वर्षाच्या म्हातारीला. आणि तुम्ही आपल्या आईच्या काय इज्जती करून ठेवलेल्या आहेत ते बघा. इथेच अशी आई जन्माला येते. भारतासारखी आई कुठेच नाही जगात. तुम्ही जाऊन बघून या. आणि तिचे हे हाल करून ठेवलेले आहेत. हलणार तुझा पण धर्म. मग धर्म हलवला नाही पाहिजे. आपल्या आईची बेइज्जती करायचा जो काय मनसुबा आहे तो सोडून टाकायचा. ते पैसे परत करा. सगळं माहिती आहे आम्हाला. आम्ही काय तुम्हाला लोकांना ओळखत नाही काय?
बर काय असलं तरी ह्या जन्मात आत्ता पार व्हायचं. आधी लाडू खाऊया मग बघू. त्याच्यापेक्षा आईला काय आनंद वाटणार आहे. सगळा स्वयंपाक सुंदरपणे करून ठेवला आणि मुलावर रागवायचं म्हणजे काय हे, पण करावं लागतं. तेव्हा आता जेवायला बसा आरामात, आरामात जेवायला बसा. आणि अमृत घ्या, अमृत मिळवून घ्या. प्रेमाचं अमृत तुमच्यातनं वाहू द्या सगळ्या जगामध्ये. आणि साऱ्या जगाची दिशा बदलायला बसलोय आपण. काय लहान लहान गोष्टी घेऊन बसलो. जगाच्या इतिहासात या गोष्टी जाणार आहेत. लक्षात ठेवा, ज्या ज्या लोकांनी मूर्खपणा केलेला. एकेकाची नाव जगाच्या समोर जाणार आहेत आणि लोक थुंकणार आहेत त्याच्यावर. त्यांच्या मुलांवर थुंकतील, त्यांच्या मुलांच्या मुलांवर थुंकतील की हा हे ते घाणेरडे लोक, त्यांनी हे कार्य घाणेरडे केले. आपलं कार्य उज्ज्वल करा, आपला चेहरा उजळ करा. मुलांना हेच द्यायचं. जाना जा, डोळे मिट. असल में जो आज भाषण दे रहा था उसको मराठी भाषा से अब मजा नहीं आता. ये वीरपूर्ण भाषा जो ना, ये हिंदी में जमती नहीं अपने को, ये मराठी में जमता है. इसलिए माफ कर दीजिए, हिंदी में बातचीत करी, हिंदी में बातचीत करी नहीं, इसलिए माफ कर दीजिए. ये जरा किसी के लिए कहा था, वो आपके लिए था भी नहीं. डोळे में नाव वगैरे घेऊ नये. सध्या या वेळेला नाव घेऊ नका. भटकलेले पुष्कळ लोक असतात. गुरु बिरू बरेच केलेले आहेत. काय आहेत गुरु, कोण गुरु आहेत, कोण गुरु नाही आहेत, कोण गुरु आहेत, कोण गुरु आहेत, ते कसं ओळखायचं. त्याला काहीतरी जाणीव असते आतमध्ये, ते कसं समजायचं. ते व्हायब्रेशन्सनी कळतं. हातामध्ये येणाऱ्या ह्या चैतन्य लहरीनी कळतं की कोण गुरु आणि कोण नाही. तेव्हा त्या आधी शिकून घ्या, मग गुरु करा. आधीच काय करता वेड्यासारखे. डोळे तर घ्या, म्हणून आधी गुरु बिरू तिकडे ठेवा. नमस्कार करून सगळ्यांना ठेवा बाजूला. आता सध्या तुम्ही तुमचे गुरु आणि आम्ही तुमचे आहे.